नमस्कार. पुणेरी पाणी हा माझा ललित लेख संग्रह आहे. त्यातला हा एक लेख मी आपल्यापुढे सादर करत आहे. या लेखाचं नाव आहे पाऊस पाऊस. पाऊस पडायला लागला की मोर आपला सुंदर पिसारा फुलवून नाचतो. लहानपणी पहिली दुसरीत असताना पाठ केलेलं हे वाक्य, अनुभवलेलं सत्य. डोळ्यांचं पारणं फिटावं असंच ते दृश्य असतं. आकाशात ढगांची गर्दी झालेली, काळेकुट्ट ढग एकमेकांवरती आपटताय. थंडगार वारा सुटलेलाय. दूरवर पडलेल्या पावसामुळे दरवळलेल्या ओल्या मातीचा गंध आणि ह्या सर्व वातावरणामुळे वेडापिसा झालेला मोर आपल्या पिसाऱ्यातल्या लक्ष डोळ्यांनी पाऊस पिऊन टाकतो, एकटाच आपल्याच नादात. बालपणी पाहिलेला तो मोर आपल्या मनामध्ये अखंड नाचत असतो, बेभानपणे. पण आपण मात्र त्याचं ते बेभान नृत्य दडपून टाकत असतो. येरे येरे पावसा म्हणत असतानाच एखाद्या दिवशी दणकेबाज पाऊस कोसळतो. घराच्या पत्र्यावर थेंबांची अखंड टिपरी वाचत असते. खिडकीतून, घराच्या पडवीतून पागोळ्या बघणं, त्या धारेत हळूच हात घालणं आणि कातावलेल्या आईची बोलणी खाणं. प्रत्येक घरामध्ये हेच घडत असतं. मग स्वेटर, रेनकोट, चिमुकली छत्री घेऊन वर्तमानपत्राच्या बनवलेल्या होड्या रस्त्याच्या कडेलगतच्या गढूळ पाण्यात सोडताना तो मनातला मोर नाचतच असतो. 7 जून मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर पावसाचं आगमन होतं आणि पुढचे 4 महिने पाऊस पडतो. परीक्षेसाठी पाठ केलेलं हे आणखीन एक वाक्य. सकाळी सकाळी शाळेत जायला निघावं आणि पावसाच्या सरी याव्यात. मग रेनकोट, दप्तर, डबा कसंबसं सांभाळत ओल्या कपड्यांनी शाळेत दाखल व्हावं. गारठलेल्या हातापायांनी वह्या पुस्तकं काढायची, पण लक्ष असतं खिडकी बाहेर पडणाऱ्या पावसाकडे. ओल्या पावसाच्या साथीला असतो कोऱ्या वह्या पुस्तकांचा वास. अजूनही कधी वह्या पुस्तकांच्या कोरेपणाचा वास आला ना, तर मन हळूच खिडकी बाहेर डोकावतं ओल्या पावसासाठी. कधीतरी शाळेला सुट्टी मारलेली असावी, बाहेर पाऊस कोसळत असावा. गळ्यापर्यंत पांघरून घेऊन एखादी छानशी कादंबरी वाचत असावं. विविध भारतीची सुंदर हिंदी गाणी लागावीत. मधूनच आल्याचा वाफाळलेला चहा. बस, अजून काय हवं? कुमारावस्थेतल्या सुखाच्या परिसीमा तिथेच संपत. अजूनही कधीतरी तो पाऊस तसाच